ज्या तलवारीच्या जोरावर हिंदवी स्वराज्याची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांनी केली, तशा पद्धतीची तलवार आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीनं गोवा राज्याचे आरोग्य मंत्री आणि पर्याय मतदारसंघाचे आमदार डॉक्टर रेविया राणे यांच्याकडे 2 माळ बाजार समितीच्या वतीनं सुपूर्द करण्यात येत आहेत। या तलवारीच्या जोरावर जी राजकीय संकट आपल्या समोर येईल, या सर्व संकटाचा नाश करण्याची ताकद असेल। तलवार उंचावून आपल्या सर्वांना या ठिकाणी भावी अभिवादन करत आहेत। टाळ्यांच्या गजरांनी आपण त्यांचं मनपूर्वक स्वागत करावं। छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, हर हर। यापुढे पर्याय मतदारसंघात नाही तर संपूर्ण गोमंतकामध्ये सुद्धा भाभीला घाबरण्याची काही गरज नाही, कारण ही भवानीची तलवार आम्ही त्यांच्याकडे सुपूर्द केलेली आहे।